केल्या आणि चढ भर झालं ना एन्जॉय कर स्वतः कॉलेज कोण वयता ते सारक्यान गेले आज एन्जॉय करपाचे अरे आणि बंक ते केलं कोणा काढा आणि एक हे खबर आहे तुमकी इंगाची तुमकी किती आड आहे किती रे हिंग मरे सहज या साईड चोडू वयता रे मुच्या हे होता रे कॉलेजीसून किती म्हण रे हा त्यांका आज मरे आम पेपर जेट्स बी कोण त्यांका Sure, स्वतः- sure. मारे- मारे- करूया करूया झाले नाही झालं रे इंडिगो जेट एअरवेज झाले म्हणजे एअर इंडिया फुटलो आले कास्ता केलं मरे चायना कोण? शे अरे बाबा पित्ताड नाही ते ती आड किती आहे म्हणता रे बेस्ते ना बेडे टाइम झालं नाही उपायची हा झालं दिसत मग पण येता येशी थँक्यू तू शिको मेळटा तुवें शिकनासता हिंग मजा माताय म्हाका तू शिकपा आशा तू म्हाका हिंग शिको मेळना थँक्यू सांगता ते बंग मनाचं हिंग आहे अगो आमगेच चितनाक तू कळत का तुम्हाला असं आहे नाक झालं आमके सांगता वेळी आणि किती बरं सांगाय रे